नमस्कार. आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीच. मी चिन्मय घोगळे. कोकणशाहीच्या आजच्या राजकीय विश्लेषणात्मक चर्चेमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे येत्या 7 मे रोजी आपली निवडणूक आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर आज आपल्या सोबत आहेत. साईनाथजी, काय सांगाल, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं वातावरण नेमकं कसं आहे सध्या? चिन्मय, खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील वातावरण हे वातावरण आताच्या घडीला सूर्यामुळे तापलेलं चित्र पाहायला भेटतंय. फार ऊन आहे, अंगाची लाई लाई होते, पण एकूणच या उन्हाच्या पाऱ्यामध्येच कुठंतरी आता दोन्ही बाजूनं राजकीय पारा जो आहे तो सुद्धा चढलेलं चित्र पाहायला भेटतंय. खरं तर चिन्मय, ऊन मोठ्या प्रमाणात लागतंय, पण त्याच पद्धतीनं प्रचार जो आहे दोन्ही बाजूनं, हा प्रचार सुद्धा त्याच ताकदीनं होतोय. भर उन्हामध्ये प्रचार, जाहीर सभा होत आहेत. सभांना हजारोंच्या संख्येनं जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत, सर्वसामान्य हे सभा ऐकण्याकरता त्या ठिकाणी जात आहेत. खरं तर चिन्मय, तू जो प्रश्न विचारलास तो खरा तर राजकीय, कारण की आपण आता इथं कुणाचं पारडं नेमकं जड आहे याच विषयावरती राजकीय विश्लेषण करण्यासाठी बसलो. चिन्मय, सुरुवातीला वाटलं होतं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही एकतर्फी होईल, परंतु ज्यावेळी महायुतीकडनं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं नाव जाहीर झालं त्यावेळी मात्र प्रत्येकामध्ये चर्चा सुरू झाली, प्रत्येक नाकोनकी चर्चा सुरू झाली. आम्हा पत्रकारांमध्ये सुद्धा चर्चा सुरू झाली की आत्ता मात्र निवडणूक एकतर्फी निश्चितच होणार नाही. निवडणूक जी होईल ही आता चुरशीची होईल. चिन्मय, त्यामुळे आताच्या घडीला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील वातावरण जे हे एकतर्फी मुळीच नाहीये. जे काही वातावरण आहे हे दोन्ही बाजूनं समसमान आहे. नेमकं काय होतंय, आता मतदान किती होणार त्याच्यावरती पुढे जाऊन 4 जूनला विजयाचा गुलाल नेमका कोण उधळणार, कुणाच्या डोक्याला तो गुलाल लागणार, हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे, एवढं निश्चित आहे. चिन्मय, खरं तर या मतदारसंघातून अनेक उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेत, पण खरी लढत जी आहे ती नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी आहे. पण विनायक राऊत यांच्या जमेच्या बाजू कोणत्या आहेत? चिन्मय, खरं तर विनायक राऊत यांच्या जमेच्या बाजू कोणत्या आहेत या प्रश्नाचं उत्तर देत असताना अनेक गोष्टी आहेत. खरं तर मागील 10 वर्ष विनायक राऊत रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत. मागील 10 वर्षात त्यांचा दांडगा जनसंपर्क, एकूणच या लोकसभा मतदारसंघासहित मुंबई म्हणजे आपल्या मतदारसंघातून रोजगार नसल्यामुळे इथनं मोठ्या प्रमाणात स्थलांतर शहराच्या ठिकाणी झालं. हे शहराच्या ठिकाणी स्थलांतर झाल्यानंतर मुंबईत देखील विनायक राऊतांचा दांडगा जनसंपर्क आहे, हे नाकारून चालणार नाही. चिन्मय, त्याचप्रमाणे ज्यावेळी पक्षाची फाटाफूट झाली, पक्षाची फाटाफूट झाल्यानंतरही विनायक राऊत एकनिष्ठेनं उद्धव ठाकरेंबरोबर त्या ठिकाणी टिकून राहिले. संघटनेला त्यांनी बळ दिलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांना सुद्धा त्या निमित्तानं त्यांनी बळ दिलं. उद्धव ठाकरेंचा किंवा त्याचप्रमाणे आदित्य ठाकरेंचा, शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांचा ज्यावेळी या मतदारसंघामध्ये दौरा झाला, या प्रत्येक दौरा यशस्वी करण्यामागे विनायक राऊत हे अग्रस्थानी राहिलेत. एकूणच चिन्मय, मागील 10 वर्षाचा त्यांचा दांडगा जनसंपर्क, प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखात धावून जाणं, हा विनायक राऊतांचा असलेला स्वभाव. आणि मी नेहमी सांगतो, म्हणजे विनायक राऊतांची त्यांच्याबरोबर जे काही ऑफ कॅमेरा मुलाखती होतात, चर्चा होते, त्यांना पाहतो ऑन कॅमेरा आणि ऑफ कॅमेराही त्यांची एक पद्धत असते, 2 हात जोडायचे आणि समोरच्याला नमस्कार करायचा. ही जी विनायक राऊतांची पद्धत आहे ना, ही पद्धत त्यांना एकूणच या निवडणुकीमध्ये सुद्धा जमेची बाजू आहे म्हणायला हरकत नाहीये. खरं तर चिन्मय, आता 10 वर्षाचा कालावधी उलटलाय, निवडणूक आली, पण निवडणूक आता 7 मेला मतदान होणार आहे, पण विनायक राऊतांचं काम मागील 3 महिन्यापासून, त्याच्या अगोदरपासून सुरू आहे. म्हणजे जिल्हा परिषद गटांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी बैठका घेतल्या, जवळपास 150 ते 200 पेक्षा अधिक त्यांच्या बैठका झाल्या. म्हणजे तळागाळातल्या सर्वांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम विनायक राऊतांनी मागील 3 महिने अगोदरपासूनच सुरू केलं. आताच्या घडीला जाहीर सभा ज्या ठिकठिकाणी होत आहेत, या जाहीर सभांमध्ये विनायक राऊत आपल्याला स्टेजवरती दिसत आहेत, परंतु या अगोदर मात्र ते मतदारसंघात ठिकठिकाणी पोहोचलेत. अशा एक ना अनेक ज्या गोष्टी आहेत ना, त्या विनायक राऊतांच्या जमेच्या बाजू आहेत. पण चिन्मय,
ज्याप्रमाणे तू जमेच्या बाजू मला विचारल्यास ना, अगदी त्याचप्रमाणे मी या ठिकाणी उल्लेख देखील केलेला आहे. ज्यावेळी नारायण राणेंचं नाव जे ते महायुतीकडनं जाहीर झालं, त्यावेळी विनायक राऊतांची, ज्याला आपण वीक पॉईंट म्हणतो, त्याच ठिकाणी विनायक राऊतांची जमेची बाजू थोडीशी कमी झाली. कारण की राऊतांच्या समोर जेव्हा राणे उभे राहिले त्यावेळी मात्र निवडणूक, मगाशी मी सुरुवातीला बोललो की ही निवडणूक एकतर्फी वाटत होती, पण ज्यावेळी राणेंचं नाव जाहीर झालं, राणे ऍक्टिव्ह झाले एकूणच या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून राणे ज्यावेळी उमेदवार म्हणून ऍक्टिव्ह झालेत, त्यावेळी मात्र एकूणच विनायक राऊतांची जी जमेची बाजू होती ना, ती कमी, कुठंतरी थोडीशी त्याला स्पर्धा ठरेल अशा पद्धतीचं वातावरण सुद्धा एकूणच चिन्मय मतदारसंघामध्ये पाहायला मिळालं. खरं तर राणेंकडनं, महायुतीकडनं विनायक राऊतांवरती अनेक आरोप केले गेलेत, परंतु हे आरोप परतवण्यामध्ये राऊतांची जी यंत्रणा आहे ना चिन्मय, ही निश्चित कमी पडली आहे. हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉइंट या ठिकाणी अधोरेखित झाला पाहिजे. कारण की जमेच्या बाजू पाहत असताना दुसरी बाजू सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. जे काही आरोप झाले, या आरोपांना प्रत्युत्तर देणारी यंत्रणा ही शिवसेनेकडे, म्हणजे उभाटा शिवसेनेकडे, महाविकास आघाडीकडे त्या ताकदीनं, त्या क्षमतेनं नसल्याचा फटका जो आपण म्हणतो ना, हा निश्चितच कुठंतरी या निवडणुकीच्या मतदानामध्ये बसलेलं चित्र पाहायला मिळेल. अशा पद्धतीची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच विनायक राऊतांच्या जमेच्या बाजू, कमी बाजू या विषयांवरती चर्चा होईल. 7 मेला तर मतदान आहेच. मतदानामध्ये मतदार राजा नेमकं कुणाच्या पारड्यामध्ये आपलं मत दान करतोय हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरेल चिन्मय, हे तितकंच सत्य आहे चिन्मय. खरं तर स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणे या मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरलेत, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष जे आहे ते या मतदारसंघाकडे लागून राहिलंय. नारायण राणेंचं पारडं यावेळी जड वाटतंय का, तुम्हाला काय वाटतं? चिन्मय, एकूणच ना या मतदारसंघामध्ये आपणही गावागावांमध्ये पोचलो, शहरांमध्ये पोचलो, कितीतरी लोकांना आपण भेटलोत. राणेंचं पारडं जड आहे की थोडं कमी आहे, या विषयाचं निर्णयापर्यंत पोचण्या अगोदर काही गोष्टींचं विश्लेषण करणं तितकंच गरजेचं आहे. खरं तर राणेंच्या जमेच्या बाजू नेमक्या कोणत्या, तर राणे कोकणचे भाग्यविधाते आहेत अशा पद्धतीची नारायण राणेंची ओळख आहे. त्यामुळे ना चिन्मय, कोकणच्या भाग्यविधात्याला थेट मतदान करण्याची संधी ही संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्गातील जनतेला मिळाली. म्हणजे यापूर्वी राणे कुडाळ मालवण मतदारसंघातनं उभे होते. कुडाळ मालवणमधील जनतेला थेट नारायण राणेंना मतदान करण्याची संधी होती. आता मात्र कोकणचे भाग्यविधाते म्हटल्या जाणाऱ्या नारायण राणेंना संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील जनतेकडनं मतदान करण्याची संधी जनतेला भेटली. अशा पद्धतीचा प्रचार देखील महायुतीकडनं केला जातो, ही वास्तविकता आहे. खरं तर मागील 30-35 वर्षात नारायण राणेंकडनं सिंधुदुर्गला, कोकणाला एक वेगळी ओळख निर्माण राणेंनी करून दिली. हे सत्य नाकारून चालणार नाही. पत्रकार म्हणून हे सत्य निश्चितपणे, बेधडकपणे आम्ही देखील मांडतोय. राणेंनी 30-35 वर्षामध्ये मागच्या सिंधुदुर्गला एका वेगळा आयाम जो आहे तो चिन्मय मिळवून दिला. खरं तर नारायण राणेंकडे पाहिलं जात असताना नारायण राणे हे राज्य आणि केंद्र या दोन्ही ठिकाणी काम केलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी त्यांचा भक्कम अशी साथ जी आहे ती राणेंच्या माध्यमातून ह्या भागातील जनतेला मिळू शकते. अशा पद्धतीचा विश्वास हा एकूणच या मतदारांमध्ये एकूणच फिरताना चिन्मय पाहायला भेटला. राणेंचं पारडं जड आहे का हे पाहत असताना आताच्या घडीला चिन्मय, सिंधुदुर्गमध्ये सिंधुदुर्ग हा राणेंचा बालेकिल्ला समजला जातो. या बालेकिल्ल्यामध्ये राणेंची ताकद आहे तशीच आहे. अर्थात या निवडणुकीमध्ये 1,75,000चं मताधिक्य हे मागच्या निवडणुकीमध्ये विनायक राऊतांना मिळालेलं होतं. हे जर मताधिक्य तोडायचं असेल तर राणेंचा बालेकिल्ला सिंधुदुर्ग जो म्हटला जातो, या सिंधुदुर्गने राणेंना साथ देणं ही तितकीच गरजेचं आहे. सिंधुदुर्गमध्ये जर राणेंना ताकदीचं लीड मिळालं तर निश्चितच रत्नागिरीमध्ये थोडंसं काही मागे पुढे झालं तर राणेंना भीती नसेल अशा पद्धतीची चर्चा देखील एकूणच आपण बाहेर फिरत असताना राजकीय वर्तुळामधनं आपल्या कानी पडते चिन्मय. त्यामुळे सिंधुदुर्गची जबाबदारी
राणेंना जर जिंकवायचं असेल तर ती तितकीच महत्वाची आहे, हे मात्र तितकंच सत्य आहे. एकूणच चिन्मय, विश्लेषणात्मक चर्चा सुरू आहे. एक एक मुद्दा आपण पुढे घेणार आहोत. त्यामुळे पहिल्याच वेळी राणेंचं पारडं जड आहे की विनायक राऊतांचं पारडं जड आहे हे अगदी स्पष्ट सांगणं थोडंसं अवघड आहे. विश्लेषणात्मक चर्चेतनं काही गोष्टी या उलगडत जातील आणि अर्थातच कोकणशाहीचे दर्शकच ठरवतील नेमकं पारडं कुणाचं जड आहे. चिन्मय, बरं, अपक्ष उमेदवार शकील सावंत विकासाचे विविध मुद्दे सोबत घेऊन निवडणूक रिंगणात उतरलेत. कितपत चालतील, तुम्हाला काय वाटतं? शकील सावंत हे अपक्ष उमेदवार आहेत. त्यांना कोकण प्रादेशिक पक्षाचे ॲडव्होकेट OS पेचकर यांनी देखील पाठिंबा दिलाय. अनेक सामाजिक संघटनांचा शकील सावंताला पाठिंबा आहे. शकील सावंतांचा प्रचार जो आहे ना चिन्मय, हा प्रचार सुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील ते काही गावागावांमध्ये पोहोचले, शहरांच्या ठिकाणी पोहोचलेत. शकील सावंत हे भाजपाचा पिल्लू आहे अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावरती केला गेला. म्हणजे शकील सावंत यांना मत म्हणजे भाजपाला मत असं म्हटलं गेलेलं, परंतु त्याचं प्रत्युत्तर जे हे शकील सावंतांनी कोकणशाहीच्याच माध्यमातून ऑन कॅमेरा विरोधकांना दिलेलं होतं. आताच्या घडीला शकील सावंत या फॅक्टरचा थोडासा विचार करायला गेला तर शकील सावंतांच्या माध्यमातून असं म्हटलं जातं एक 10-15 हजार मतं जी आहेत ही शकील सावंतांच्या पारड्यात जातील, कदाचित त्यापेक्षा अधिक जातील, परंतु बेसिक आकडा एक 10-15 हजाराचा आहे. 10-15 हजार मतं ही शकील सावंत यांच्या पारड्यात पडतील. त्यामुळे शकील सावंत हा फॅक्टर आताच्या घडीला हे जे दोन प्रस्थापित आहेत म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी यांना आव्हान देणारा उमेदवार म्हणजे अपक्ष उमेदवार शकील सावंत यांच्याकडे पाहिलं जातं. परंतु चिन्मय, मी बोलल्याप्रमाणे शकील सावंत हा फॅक्टर किमान एक 15,000 जास्तीत जास्त 20,000 मतापर्यंत चालू शकतो अशी चर्चा देखील एकूणच मतदारसंघात आहे. कदाचित त्यामध्ये काही कमी जास्त प्रमाणात होऊ शकेल, परंतु शकील सावंतांना मिळालेली मतं नेमकी कुणाच्या फायद्याची ठरणार आहेत हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. राणेंच्या की राऊतांच्या की शकील सावंत एकदा मजेमध्ये बोलले होते या दोघांच्या भांडणात माझाच नंबर लागेल का, नेमकं ते होत आहे हे सुद्धा पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. चिन्मय, खरं तर रत्नागिरी म्हटलं की त्या ठिकाणी सामंत फॅक्टर चालतो. दोन्ही सामंत बंधूंचं वजन त्या भागात आहे, परंतु सध्या हे जे दोन्ही सामंत बंधूंमध्ये चाललंय मतदानावर त्याचा काही परिणाम होईल का, काय वाटतं? चिन्मय, खरं तर ना पत्रकार म्हणून ना दोन सामंत बंधूंमध्ये जे काय चाललंय ना ते पाहत असताना खरंच हसायला येतं की राजकारण हे राजकारण आहे. राजकारणामध्ये काही गोष्टी कमी जास्त होतात. आपण सुद्धा पत्रकार आणि राजकीय व्यक्ती यांचं जवळचं नातं असतं असं म्हटलं जातं, परंतु चिन्मय दोन्ही सामंत बंधूकडे पाहिलं ना तर काय दोघांमध्ये जे चाललंय ना हे थोडंसं गणिताच्या पलीकडे आहे. म्हणजे एकाला राग आला, त्यांच्या मनाविरुद्ध काही गोष्ट जर घडत असेल तर अचानक ते स्टेटस ठेवतात, त्याची बातमी होते आणि नंतर ते स्टेटस काढलं जातं. त्यावरती दुसरे बंधू प्रतिक्रिया देताना सारवासारव करतानाचं चित्र पाहायला भेटतं. अगदी त्या दिवशी सुद्धा अगदी 2-4 दिवसापूर्वी उदय सामंतांचे ते फोटो काढले गेले भैया सामंतांकडनं, म्हणजे तो बॅनर त्याच्यावरती उदय सामंतांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली, मोठ्या भावानंच काढलेत, मग माझा फोटो असला काय, भावाचा असला काय. आता ह्या सगळे विषय कसं आहे, आता लोक पण समजतं ना, लोकांना समजतं, पत्रकारांच्या लक्षात येतं. आम्ही तर गावागावांमध्ये लोकांमध्ये जातो, कार्यकर्त्यांमध्ये जातो, कार्यकर्त्यांच्या भावना काय, त्यांना काय म्हणायचं आहे, फार खाजगीमध्ये कार्यकर्ते आपल्याशी बोलत असतात. चिन्मय, फार खाजगीमध्ये काही गोष्टी बोलत असतात. त्यामुळे सामंत बंधूचं नेमकं जे काही चाललंय ना हे कुठंतरी 100% महायुतीला थोडंसं धोकादायक आहे असं म्हणायला हरकत नाही. यामध्ये त्यांनी आपल्या या संपूर्ण घडामोडींमध्ये निदान निवडणुकीपुरतं तरी सुधारणा करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा एक मतप्रवाह सुद्धा एकूणच या मतदारसंघामध्ये फिरत असताना कानी पडतोय हे नाकारून चालणार नाही, हे सुद्धा तितकं सत्य आहे. चिन्मय, साईनाथ, हे राजकीय विश्लेषण करताना एक प्रश्न मुद्दाम विचार असं वाटतोय, सामंत बंधूंचा हा जो फॅक्टर आहे राणेंसाठी कितपत मदतीचा ठरू शकेल? चिन्मय, मगाशी ना मी सुरुवातीला एक बोललो होतो की राणेंना जर जिंकवायचं असेल तर सिंधुदुर्गची भूमिका फार महत्त्वाची आहे. असं बोलण्यामागे ना एक कारण सुद्धा तितकंच आहे. चिन्मय,
खरं तर रत्नागिरीमध्ये आपण होतो, सिंधुदुर्गमध्ये आहोत, काही कार्यकर्त्यांना भेटतोय आपण, सामंतांच्या कार्यकर्त्यांकडनं जे काही कान येत आहे ना, हे फार त्याच्या बातम्या होऊ शकतात, समजलं का? या विश्लेषणात्मक चर्चेमध्ये जास्त त्याबाबत मी काही बोलणार नाहीये, परंतु जे काही कानी येते त्याच्या बातम्या होतील. त्यामुळे तुला एका वाक्यात सांगतो मी चिन्मय, तू प्रश्न विचारलास म्हणून या प्रश्नाचं मी उत्तर देताना बोलेन. खरं तर सामंत बंधूंची ताकद ही राणेंच्या पाठीशी उभी राहणं, हीच खरं तर राणेंना जिंकून देण्याची मोठी पायरी आहे असं म्हणायला हरकत नाही. राणेंना विजयापर्यंत घेऊन जाणारी पायरी आहे. यदा कदाचित जर काही पुढे जाऊन दगाफटका झाला राणेंच्या बाबत, जर काही दगाफटका झाला, तर याला सर्वस्वी कारणीभूत हे सामंत बंधू असतील अशा पद्धतीची चर्चा चिन्मय एकूणच या मतदारसंघामध्ये फिरताना माझ्या कानी आलेली आहे. पत्रकारांच्या माध्यमातून देखील कानी आलेली आहे. पत्रकारांमध्ये सुद्धा आमच्या चर्चा होतात, लोकांमध्ये जात असतो, लोक बोलतात. त्यामुळे आताच्या घडीला सामंत बंधूंनी राणेंच्या पाठीशी उभं राहणं, कदाचित ते आहेत, म्हणजे ते दिसतंय देखील. मेळावे वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहे, प्रचार सुरू आहे. उदय सामंत तर ताकदीनं काम करतायत, भैया स्टेजवरती दिसतात, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. म्हणजेच दोघांकडनं काम सुरू आहे, परंतु हे काम तळागाळात जाऊन होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. अशा पद्धतीचं एकूणच या विश्लेषणात्मक चर्चेतनं चिन्मय जे काही कानी येत आहे, जे पाहतोय ते मांडण्याचा आपण प्रयत्न करतोय. सामंत बंधूंची साथ राणेंना मिळणं गरजेचं आहे. पुढे जाऊन जर काही दगाफटका झाला तर याची निश्चितच जबाबदारी सामंत बंधूकडे जाईल. अजून एक मला महत्वाचा सामंत बंधूंबरोबर मुद्दा उपस्थित करायचा आहे, तो म्हणजे मंत्री रवींद्र चव्हाण यांचा. मंत्री रवींद्र चव्हाण एकूणच या रत्नागिरी लोकसभा मतदार संघामध्ये काम करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. ते काम करतायत, परंतु बातम्या काही आमच्यापर्यंत अजून पोचत नाहीयेत. म्हणजे मोठ्या ताकदीनं संघटना वाढीसाठी रवींद्र चव्हाणांकडनं काही पक्षप्रवेश झालेत किंवा अशा पद्धतीच्या काही ज्या बातम्या आहेत, ते काम तर करतायत, परंतु त्या बातम्या प्रसार माध्यमांपर्यंत पोचत नाहीयेत. त्यामुळे एकूणच या सर्व जर घडामोडी पाहिल्या तर राणेंना निवडून आणण्यासाठी रवींद्र चव्हाण यांची देखील भूमिका तितकीच निर्णायक ठरेल चिन्मय, महत्वाची ठरणार आहे, हे सुद्धा सत्य आहे चिन्मय. इथे सिंधुदुर्गात दीपक केसरकर असतील, अजित पवार गटाची राष्ट्रवादी असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, राणेंच्या सोबत आहेत सगळेजण. याचा काही फायदा राणेंना होईल का? चिन्मय, खरं तर आता तू उल्लेख केल्याप्रमाणे केसरकर आहेत ना, दीपक केसरकर तर अक्षरशः पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरतायत राणेंसाठी. अक्षरशः पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरतात. हे सगळ्यांच्या समोर आहे ते कशा पद्धतीनं राणेंचा प्रचार करतायत दीपक केसरकर. त्यामुळे दीपक केसरकरांकडनं सावंतवाडीतनं एक चांगलं मताधिक्य राणेंना मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती आत्ता तरी दिसते. दुसरी गोष्ट, तू उल्लेख केल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अगदी राज ठाकरेंची देखील सभा होणार आहे, आज सभा होते. खरं तर चिन्मय, या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर राणे थोडंसं, मी बोललो ना मगाशी, सिंधुदुर्गमध्ये राणे हे आपल्याला प्लसमध्ये दिसतील अशी शक्यता निश्चित आहे चिन्मय. जास्तीची ताकद जर कुठं लावायची असेल ना तर ती रत्नागिरीत लावावी लागेल. राणेंना निवडून आणायचं असेल तर, आणि विनायक राऊतांना निवडून आणायचं असेल तर कार्यकर्त्यांना जास्तीची ताकद सिंधुदुर्गात लावावी लागेल. रत्नागिरी विनायक राऊतांसाठी थोडासा सेफ आहे म्हणायला हरकत नाहीये चिन्मय. खरं तर आज राज ठाकरे नारायण राणेंसाठी सभा घेत आहेत. यापूर्वी देखील अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, नारायण राणेंसाठी सभा घेतल्यात त्यांनी. तर विनायक राऊतांसाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे सभा घेत आहेत. बरं, या जाहीर सभांचा या दोन्ही उमेदवारांसाठी काय फायदा होईल का? चिन्मय, खरं तर निश्चित चांगला प्रश्न आहे हा. या विश्लेषणात्मक चर्चेमध्ये अशा पद्धतीचा प्रश्न येणं सुद्धा तितकंच गरजेचं होतं असं मला वाटतं. खरं तर जाहीर सभा ह्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सुरू आहे. सुरुवातीला वाटत होतं की सगळ्यांचा भर जो आहे तो रत्नागिरीत आहे जाहीर सभा घेण्यावरती. कारण अमित शहा सुद्धा रत्नागिरीत येऊन गेले, उद्धव ठाकरे येऊन गेलेले त्या अगोदर, यापूर्वी, या 2 दिवसापूर्वीच सांगतोय. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीसांची सभा देखील त्या राजापूर एकूणच त्या भागामध्ये झालेली होती. आता मात्र राज ठाकरे सिंधुदुर्गात येत आहेत, आदित्य ठाकरे येत आहेत, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे येऊन गेलेत, अजूनही काही मंडळी येणार आहेत.
या जाहीर सभा त्या भागांमध्ये ज्या चिन्मय होत आहेत ना, याचा निश्चित फायदा त्या उमेदवारांना होत असतो. कारण की जाहीर सभांमधनं त्या संघटनेची, त्या पक्षाची भूमिका मांडली जाते, वरिष्ठ येत असतात आणि त्या वरिष्ठांच्या माध्यमातून त्या उमेदवाराच्या पाठीवरती सर्वांच्या साक्षीनं, जे समोर उपस्थित असते जनता, या सर्वांच्या साक्षीनं कौतुकाची थाप दिली जाते. त्यामुळे चिन्मय निश्चित अशा पद्धतीच्या जाहीर सभांचा त्या उमेदवारांना फायदा होत असतो. आता कोणाच्या जाहीर सभांना किती हजाराची लोक उपस्थित होती, हा चर्चेचा विषय फार वेगळा आहे खरं तर चिन्मय. कारण मी नेहमी सांगतो, विरोधी त्यांचा काय, आमच्या सभेत त्यांच्यापेक्षा होती. दुसऱ्या दिवशी दुसऱ्याची सभा झाली, त्यांचा काय, आमच्या सभेत जास्तीची आहेत. लोक किती उपस्थित आहेत त्यापेक्षा मतदान ज्या दिवशी होतं आणि त्या मतपेटीमध्ये किती उपस्थितांमधली लोक मतदान करतात, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आताच्या घडीला जर पाहिलं गेलं, कुणाचं पारडं जड आहे या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना दोन्ही बाजूनं जाहीर सभांचा धडाका जो आहे तो सुरू आहे. अगदी महाविकास आघाडीकडनं उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे विनायक राऊतांसाठी निवडणूक रिंगणात उतरलेत, एकूणच प्रचारार्थ उतरलेत. दुसरीकडे महायुतीकडनं स्वतः अमित शहा येऊन गेलेत राणेंसाठी. अमित शहांकडनं कौतुकाची थाप राणेंच्या पाठीवरती देण्यात आली. देवेंद्र फडणवीसांची सभा झाली. त्यानंतर पुन्हा चिन्मय अजून पुढे गेलं तर राज ठाकरेंची सभा होते. स्टार प्रचारक जे ते राणेंसाठी सुद्धा एकूणच प्रचारार्थ निवडणुकीच्या मैदानात उतरलेलं चित्र पाहायला भेटतंय. आताच्या घडीला या दोन्ही बाजूने प्रचार सभांचा निश्चित चांगला फायदा होऊ शकेल, ही शक्यता नाकारता येत नाही. चिन्मय, बरं, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती कोणत्या मुद्द्यांवर होईल तुम्हाला काय वाटतं? चिन्मय, खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही आपण सुरुवातीपासून सांगतोय, रोजगार याच मुद्द्यावरती झाली पाहिजे आणि लोकांमध्ये सुद्धा रोजगार या प्रश्नाबाबत एक चांगला विचार जो आहे हा रुजला गेलाय. खरं तर विनायक राऊतांना नेहमी विरोधकांकडनं, विनायक राऊतांनी मागील 10 वर्षात काहीच केलं नाही अशा पद्धतीचा विचार रुजवण्यामध्ये विरोधक यशस्वी ठरलेत. चिन्मय, एकूणच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा संघाचा जर विचार केला तर ह्या मतदारसंघामध्ये गावागावातील अनेक घरांना कुलूपबंदचा शाप लागलाय. आता हा शाप कोणी दिला काय माहिती नाहीये, परंतु शाप लागलाय, घरं कुलूपबंद आहेत, ही वास्तविकता आहे. ही घरं जर उघडायची असतील तर कोकणात रोजगाराच्या संधी या आल्याच पाहिजेत, अशा पद्धतीच्या एक अट्टाहास किंवा अशा पद्धतीची चर्चा कोकणशाहीनं देखील वारंवार घडवून आणलेली आहे. त्यामुळे आताच्या घडीला कोकणशाहीच्या माध्यमातून देखील आम्ही आवाहन करू, येत्या 7 मेला मतदान आहे. आपण सर्वांनी आपलं बहुमूल्य असं जे मत आहे ना, हे मत मुळीच वाया घालू नका. कडाक्याचं ऊन असेल, छत्री घ्या, पण बाहेर पडा आणि कोकणच्या विकासाला आपलं मत निश्चित द्या, अशा पद्धतीचं आव्हान मात्र चिन्मय या विश्लेषणात्मक चर्चेच्या निमित्तानं कोकणशाहीच्या सर्व दर्शकांना देखील मी करेन. चिन्मय, साईनाथ, एक प्रश्न मुद्दाम विचारतोय वेगळा. कोकणी जनतेला विकास पाहिजे, विकास पाहिजे, विकास पाहिजे. विकास म्हणजे नेमकं काय? रस्ते, पाणी, स्ट्रीट लाईट हा विकास आहे की त्याच्या पलीकडे विकासाची डेफिनेशन? आता खरं तर आपण राजकीय विश्लेषण करतोय चिन्मय, पण तो विचारला म्हणून थोडक्यात सांगतो. मी पत्रकार म्हणून आम्ही बाहेर फिरत असताना, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात फिरत असताना चिन्मय, रस्ते, पाणी, वीज हे सुद्धा अजून काही धड झालेला नाहीये. मुंबई गोवा हायवेचा प्रश्न आहे तसाच आहे. मे महिन्यामध्ये आजही आमच्या कोकणामध्ये पाणी टंचाई जाणवते. त्यामुळे आजही 75 वर्ष ते स्वतंत्र होऊन झाला, रस्ते, पाणी, वीज अजूनही काय आमच्या कोकणातलं धड झालंय असं मला वाटत नाही. खरं तर चिन्मय, रस्ते, पाणी, वीजच्या पलीकडे मी नेहमी सांगतो, कोकणातील गावं जी ओस पडत चालली आहेत ना, ही गावं ज्या दिवशी बहरतील ना, त्या दिवशी खऱ्या अर्थानं विकास झाला असं म्हणता येईल. हे रस्ते, पाणी, वीज, मी मगाशी बोलल्याप्रमाणे तो मुंबई गोवा हायवे आम्ही ते चिपळूणपर्यंत गेलो. त्या चिपळूणमधनं ते संगमेश्वरच्या पुढे म्हणजे लांजाच्या दरम्यान ते सगळं वनवेच आहे. या बाजूनं जायचं, पुन्हा डायव्हर्शन आहे, दुसऱ्या बाजूनं जायचं. संगमेश्वरच्या पुढे
चिपळूणच्या त्या काही टप्प्यापर्यंत, म्हणजे तो मुंबई गोवा हायवे आहे की आम्ही चंद्रावर गेलोत असा प्रश्न चिन्मय पडतो. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक झाली पाहिजे. ज्या व्यक्तीला आपण मतदान करणार आहोत त्याला जाब विचारण्याची ताकद ही जनतेमध्ये असली पाहिजे. अशा पद्धतीचं आव्हान मात्र प्रत्येक वेळी चिन्मय आपण करत असतो. खासदार कुणी येऊ, निवडून कुणी येऊ, मुंबई गोवा हायवेचा आमच्या कधी होणार, कोकणात रोजगार कधी येणार, तुम्ही करणार काय, अशा पद्धतीची ब्ल्यूप्रिंट ही उमेदवारानं जनतेसमोर मांडणं गरजेचं आहे. आताच्या घडीला अशा पद्धतीची ब्ल्यूप्रिंट ही राऊतांनी मांडली आहे का? अशा पद्धतीची ब्ल्यूप्रिंट ही नारायण राणेंनी मांडली आहे का? अशा पद्धतीची ब्ल्यूप्रिंट तू मगाशी नाव घेतलेले अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी मांडली आहे का? याचा निश्चित विचार रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील जनता करेल एवढं निश्चित आहे. चिन्मय, खरं तर आपण संपूर्ण मतदारसंघ फिरलात, कोकणशाहीच्या माध्यमातून आपण विविध कार्यक्रम घेतलेत. राणेंबाबत एक अपप्रचार सुरू होता की राणेंनी 35 वर्षात नेमकं काय काय केलं, मुस्लिम बांधवांचा राणेंना कितपत सपोर्ट मिळेल, नेमकी काय वास्तविकता समोर आली यातून? चिन्मय, कसं आहे माहिती आहे, आता आपण ते रत्नागिरीतल्या काही मिरकरवाडा, राजिवडा अशा काही भागांमध्ये आपण गेलो, सिंधुदुर्गातल्या गावागावांमध्ये आपण पोचलो आणि आपण नेहमीच्या पद्धतीनं जसे काही प्रश्न लोकांना विचारतो तेच थेट सवाल आपण लोकांना केलेत. लोकांकडनं आलेली उत्तरं कोकणशाहीच्या माध्यमातून कोकणशाहीच्या दर्शकांनी पाहिली नसेल तर त्या लिंक्स कोकणशाहीवरती आहेत, आपण पाहू शकता. राणेंच्या बाबत जो काही प्रचार सुरू होता ना चिन्मय, एकूणच हे संपूर्ण करत असताना, हा दौरा करत असताना हा फक्त विरोधासाठी केलेला अपप्रचार होता की काय असा प्रश्न मात्र त्या निमित्तानं, त्या दौऱ्याच्या निमित्तानं माझ्याही मनात आला. कारण की लोक उत्स्फूर्तपणे बोलत होते की आम्ही राणेंच्या पाठीशी आहोत. मुस्लिम समाज ही मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे बोलत होता की आम्ही राणेंच्या पाठीशी आहोत. आपण व्यापाऱ्यांकडे गेलो, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलो, जनतेच्या मनामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जे काही आपण बाईट्स घेतल्या, लोकांपर्यंत पोहोचलो, त्यांच्या मनामध्ये राणे हे उमेदवार दिसत होते. अशा पद्धतीनं आता हा निवडणुकीचा एक टॅक्ट असतो, निवडणुकीचा एक फॅक्ट असतो. त्यामुळे या टॅक्टला आणि या फॅक्टला किती प्रमाणामध्ये लोक डोक्यावरती घेत आहेत की आपटतायत किंवा नेमकं काय करतायत हे तितकंच महत्वाचं ठरणार आहे चिन्मय, हे सत्य आहे. सैन्यात अगदी शेवटचा प्रश्न आहे. या राजकीय चर्चासत्राचं नावच आपण ठेवलंय कोणाचं पारडं नेमकं जड आहे. तुम्हाला काय वाटतं, नेमकं कोणाचं पारडं जड? चिन्मय, कुणाचं पारडं जड आहे, खरं तर या प्रश्नाचं आपण उत्तर जर शोधायला गेलो तर नेमकं कुणाचं पारडं जड आहे हे सांगत असताना मगाशी जे मी विश्लेषण केलं ना की अगदी स्पष्टच जर सांगायचं तर राणेंना निवडून आणायचं असेल तर सिंधुदुर्गची भूमिका महत्वाची आणि राऊतांना निवडून आणायचं तर रत्नागिरीची भूमिका महत्वाची आहे. त्यातही राणेंना जर निवडून आणायचं असेल तर सिंधुदुर्ग बरोबर रत्नागिरीमध्ये सामंत बंधूंनी जर ताकद लावली, ताकद दिली तर राणेंची सीट थोडीशी पुढे जाऊ शकते, हे नाकारता येणार. ज्यावेळी राऊतांसमोर राणे उभे राहिलेत त्याच वेळी कुठंतरी एकतर्फी होणारी निवडणूक ही आता चुरशीची होईल अशा पद्धतीचं वातावरण एकूणच तयार झालं. आणि ना चिन्मय, खरं तर कुणाचं पारडं जड आहे हे विश्लेषण करत असताना आताच्या घडीला धनुष्यबाण आणि कोकण हे अगदी पूर्वीपासूनचं नातं आहे. परंतु आताचं महायुतीकडनं कमळाच्या चिन्हावरती उमेदवार लढवले जात आहेत. धनुष्यबाण जर असता तर थोडंसं चित्र अजून प्लस मध्ये दिसलं असतं, अशा पद्धतीची देखील चर्चा आहे. एकूणच मगाशीच मी बोलल्याप्रमाणे गुलाल कुणाच्या माथी लागतो, नेमकं कुणाचं पारडं जड राहणार आहे या चर्चेला पूर्णविराम 4 जूनला भेटणार आहे एवढं निश्चित आहे. कोकणशाहीच्या माध्यमातून पुन्हा एकदा माझ्या कोकणशाहीच्या सर्व दर्शकांना विनंती करेन, तुमचं मत हे बहुमूल्य मत आहे. मतदान करण्यासाठी आपण सर्वांनी जरूर बाहेर पडा, जवळच्या आपल्या मतदान केंद्रावरती पोहोचा आणि कोकणच्या विकासाला आपलं बहुमूल्य असं मत आपण सर्वांनी द्या, अशा पद्धतीचं आवाहन देखील कोकणशाहीच्या माध्यमातून आम्ही आपणा सर्वांना करत आहोत. हे पारडं नेमकं कुणाचं जड आहे या निर्णयापर्यंत 4 जून येतोय ना, 4 जूनला गुलाल कोणाच्या माती लागतोय हे त्या दिवशी निश्चित स्पष्ट होईल.
पारडं कुणाचं जड आहे हे सुद्धा 4 तारीखला समजेल. फक्त चिन्मय जो कोणी निवडून येईल ना, आता जे काही सांगतायत ना 2 लाखानं येऊ, 2.5 लाखानं येऊ, 1.5 लाखानं येऊ, लाखाच्या मताधिक्यानं कुणी निवडून येईल अशी परिस्थिती आताच्या घडीला मतदारसंघामध्ये नाहीये. ही वास्तविकता आहे. जो कोणी निवडून येतील ना ते एक 5, 25, 50 हजाराच्या फरकानं निवडून येतील. अशा पद्धतीची परिस्थिती निश्चितच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आताच्या घडीला विनायक राऊतांच्या सोबतीनं महाविकास आघाडीतील काही घटक पक्ष आहेत, ते आपापल्या पद्धतीनं प्रचार करतायत. राऊत गावागावांमध्ये पोचतायत. राणेंचा आपल्या ताकदीनं प्रचार सुरू आहे. मुळात नारायण राणे हे नाव मागील 30-35 वर्ष संपूर्ण कोकणाला परिचित असलेलं आणि लोकांमध्ये रुजलेलं नाव आहे. एका बाजूला नितेश राणे, दुसऱ्या बाजूला निलेश राणे, तिसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, चौथ्या बाजूला ज्यांच्याकडनं खऱ्या अर्थानं अपेक्षा आहेत ते एकनाथ शिंदेची शिवसेना अर्थात सामंत बंधू. हे सर्व जर समीकरण एकत्र आलं ना चिन्मय, तर निश्चित येत्या 4 जूनला निकाला दिवशी नेमकं पारडं कुणाचं जड आहे हे चित्र स्पष्ट होईल. एवढं मात्र या एकूणच राजकीय विश्लेषणात्मक चर्चेच्या निमित्तानं स्पष्ट करतो. थँक्यू. धन्यवाद. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या या राजकीय विश्लेषणात्मक चर्चासत्रामध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा कोकणशाही चॅनेल, कोकणच्या समृद्धीचं. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.